नमस्कार, रुचकर मेजवानी विथ सोनाली बोर्डी स्पेशल मध्ये तुमचं स्वागत आहे। इथे गावाला आल्यावर सर्वात जास्त मला काय आवडतं माहितीये? पोपटी बनवणं। पण पोपटी म्हणजे चिकनच असलं पाहिजे असं नाहीये। आम्ही इकडे वेज पोपटी पण बनवतो, त्याला आम्ही उकड हंडी असं म्हणतो। तर चला बनवूया उकड हंडी। उकड हंडीचा महत्त्वाचा भाग म्हणजे हे मडकं। याला आता आपण आतून ना तेल लावून घेणार आहोत। मडक्याला तेल लावून झालेलं आहे। आता यात कोणत्या कोणत्या भाज्या जाणार आहेत त्या मी तुम्हाला सांगते। यात जाणार आहे वांग, शेवग्याचे शेंगा, यात जाणार आहे बटाटा, पातीचा कांदा, वालपापडीच्या शेंगा, वालपापडीचे दाणे, शेंगदाणे, हे सगळं एकत्र करायचे आणि या मिरच्या ज्या फार तिखट नसतात त्या अशा उभ्या चिरून घालायच्या आहेत। शेंगदाणे मी तासभर भिजवून ठेवले होते आणि ते मी ह्यात घातले आहेत। या भाज्यांचं प्रमाण किती घालायचे आहेत, कसे घालायचे आहेत ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेलं आहे। तर आता घालूया मसाले। 2 टीस्पून लाल मिरची पावडर, 1.5 टीस्पून गरम मसाला आणि 1 टीस्पून हळद। यात घालूया आपण मीठ चवीनुसार। आता मी घालणार आहे अर्धी वाटी कोथिंबीर, चिरलेली कोथिंबीर आहे, आणि अर्धी वाटी ओला नारळ। यात तुम्ही पांढरे तीळ घातले तर आपली संक्रांत स्पेशल रेसिपी होते। यात आपण घालूया तेल, साधारण 3 टेबलस्पून। आता हे सगळं आपण हाताने मिक्स करून घेऊया। हे आपले सगळं मिक्स करून झालंय। आपण हे सगळं मडक्यात घालूया। आता आला मेन भाग। ह्याला केळ्याच्या पानाने बांधायचं। ते काय मला जमत नाही, म्हणून आमच्या फार्मचा केअरटेकर आहे ना दीपक, त्याला मी बोलावलंय। त्याला हे काम मस्त येतं। दीपक, आता आपल्या प्रेक्षकांना दाखवा हे कसं करायचंय ते। दीपकने तर हे अगदी इझिली केलं। त्याला बघून मलाही थोडं थोडं कळलं आहे। तर आता मी तुम्हाला सांगते। सगळ्यात आधी एक चांगली जागा शोधून भांड्याच्या आकारापेक्षा थोडा मोठा खड्डा खणायचा। सर्वात आधी त्या खड्ड्यामध्ये सुक्का पालापाचोळा आणि नारळाची सालटी थोडीशी जाळून घ्यायची आहेत। नंतर त्या आगीवरती केळीची पानं थोडीशी गरम करून घ्यायची, म्हणजे ती मडक्याच्या वरती व्यवस्थित बसतील। आता ही पानं मडक्याच्या वरती लावायची आहेत आणि ती तारेने छानपैकी सील करून घ्यायची आहे। आता त्या खड्ड्यात आणखी थोडी नारळाची सालटी घालायची आहे। आता हे मडकं उलट करून खड्ड्यात अगदी हळूवारपणे ठेवायचं आहे। वरतून अजून थोडा पालापाचोळा आणि नारळाची सालटी घालायची आहे। आता आपण हे सगळं जाळूया आणि चांगलं 45 मिनिटं ते 1 तास वाट बघूया हे शिजायची। हे जमिनीच्या आत हळूवारपणे त्याला हीट मिळत असते आणि ते शिजत असतं। 1 तास झालेला आहे। संध्याकाळची रात्र झालेली आहे। बघूया आपली उकड हंडी रेडी झाली आहे का। आजूबाजूचे निखारे बाजूला करायचे आहेत आणि हे भांड अगदी अलगदपणे काढून घ्यायचं आहे आणि मग सरळ करायचं। तार उघडायची आहे आणि मग एक एक करत पानं हळूहळू काढायची आहे। त्यातून येणारा सुवासच तुम्हाला सांगेल की उकड हंडी रेडी आहे। मस्त वास आलेला आहे। आपली गरमागरम उकड हंडी रेडी आहे। ती आता आपण सर्व करून घेऊया। गॅस, चूल, स्टव, ओव्हन ह्याच्यावर बनलेले पदार्थ आपण नक्कीच खाल्लेले आहेत, पण पारंपरिक पद्धतीने बनवलेला हा जमिनीतला पदार्थ तुम्ही नक्की बनवा आणि मला कळवा। आणि बघत राहा रुचकर मेजवानी विथ सोनाली बोर्डी स्पेशल।